इहाची आणि इनूची बुच्ची बघू कशी दिसते. ही कोणी पिंकी पिंकी. ही तर ई हाय. बघू इहा. आबा टायटल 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 बाबा जिराफ. ए जिराफ ए जिराफ जिराफ. नको करू तुझं शूटिंग. इनूची बुच्ची बघू. इनूची बुच्ची एक तर काढली इनूनी बुच्ची. बघू आले दुसरी पण काढून टाकली. अले इच्छा ऋषी ऋषी वाटतं इनू. टायटल टायटल काय देऊ. हा चल राखी. हे दे. काय देऊ. माऊ कुठे. माऊ माऊ बंटी कुठे गेली. माऊ हे माऊ कुठे गेली. माऊ गाडीत नाही गेली. कुठे गेली माऊ. झालं का तुमचं वाचून. ओ बुच्ची मास्टर. टम फोन आला. थांबा मी फोन आणते.